सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा, सांगली मिरज रोड मिरज। फूस लावून पळविलेल्या मुलास आरोपीच्या तावडीतून सुखरूप सोडविण्यास पोलिसांसह नातेवाईकांना यश आलं आहे। सोशल मीडियामुळे हा मुलगा सापडला आहे। उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब मधील संकेत अशोक शेळके वय वर्ष 13 हा मुलगा कळंब येथून एका जादूगारीचे खेळ दाखवणाऱ्या व्यक्तीने फूस लावून सोबत पळवून नेला होता। एवढेच नव्हे तर तो संकेतला घेऊन कसरतीचे खेळ करत असल्याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता। यामध्ये तो संकेत आरोपीला आपल्या खेळात मदत करत होता। गेली 5 ते 6 दिवसापासून या मुलाला शोधण्याचे काम सुरू होते। यासंबंधी सोशल मीडियावर हा मुलगा हरवल्याचा मेसेज फॉरवर्ड करण्यात आला होता। तो देखील एका व्यक्तीला मिळाला व त्याने त्या मेसेजमध्ये असलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क केला व त्यानंतर बारामती पोलिसांच्या मदतीने नातेवाईकांनी बारामती तालुक्यातील लिमटेक या गावात जाऊन या मुलाला आरोपीच्या तावडीतून सोडवण्यात यश मिळवले। त्या जादूगारासह या मुलाला पकडण्यात आले व कळंब पोलीस ठाण्यात या आरोपीला सोपवण्यात आले। महादेव जनार्दन टिंगरे असं या आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली असून त्याची पोलीस कसून चौकशी करीत आहेत। अशोक शेळके व 13 वर्ष राणा सोंदे गल्ली कळंब हा हरवल्याबद्दल त्याचे वडील यांनी अज्ञात आरोपीविरुद्ध तक्रार दिलेली होती पोलिसांना। त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। त्यावरून आम्ही सर्व जेवढे ग्रुप आहेत, पोलीस ऑफिसर ग्रुप, दोन्ही तिन्ही जिल्ह्याचे जे ग्रुप आहेत, सर्व पत्रकार बंधूचे ग्रुप आहेत, पोलीस पाटील बंधू यांचासुद्धा ग्रुप आहेत, इतर बी जे संस्था वगैरे आहेत त्यांचा ग्रुप आहेत, यावर आम्ही सर्व माहिती प्रसारित केल्या होत्या आणि मुलाचा शोध घेण्याबाबत आम्ही त्यांना सर्वांना विनंती केलेली होती। त्यानुसार सर्वांनी जेवढे की मी आता बोललो सर्वांनी तसेच मुलाचे नातेवाईक पण जे आहेत त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे अतोनात त्यांनी पण परिश्रम घेतले, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी खूप सहकार्य केलं आणि जे काही बारामतीचे पोलीस कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी पण खूप सहकार्य केलं। हे सर्व पत्रकार, पोलीस पाटील, बारामती तिकडचे पोलीस किंवा इतरही जिल्ह्यातील बाकी सर्व पोलीस, इतर काही जे संस्था आहेत, नागरिक आहेत, तसेच मुलाचे नातेवाईक आहेत, या सर्वांच्या सहकार्याने रात्री मुलगा बारामती तालुका येथे आरोपीसह मिळून आलेले आहेत। मुलगा सुखरूप आहेत, आज रोजी त्याला पोलीस स्टेशन कळंब येथे आणलेले आहेत। आम्ही पुढील चौकशी सविस्तर तपास करीत आहोत।